Hello everyone. We start our next point, that is respiratory acidosis. We know that these are the physiologically acid-base imbalance disorder. Which are they? Respiratory acidosis, respiratory alkalosis, metabolic acidosis and metabolic alkalosis. आपल्याला माहिती फिजिओलॉजिकली ब्लडमध्ये जर ॲसिड आणि बेसची लेवल इम्बॅलन्स झाली, म्हणजेच pH जर अल्टर झाला, चेंज झाला, ओके, तर त्या ठिकाणी आपल्याला वेगवेगळे डिसीज बघायला भेटतील. ओके, म्हणजेच त्याला ॲसिडोसिस किंवा अल्कोलोसिस आपण असं म्हणत असतो. H+आयन म्हणजे ॲसिडची लेवल वाढली तर त्याला आपण ॲसिडोसिस म्हणतो, आणि ॲसिडची म्हणजे बेस वाढलं, ओके, तर त्याला आपण काय म्हणतो? अल्कोलोसिस. म्हणजे बेसिक नेचर त्या ठिकाणी ब्लडचं होऊन जाईल. तर त्या रिलेटेड बघा, पहिला डिसऑर्डर कोणता आहे? रेस्पिरेटरी ॲसिडोसिस. कोणता आहे? रेस्पिरेटरी ॲसिडोसिस. काय म्हणते? द बायकार्बोनेट कंटेंट ऑफ प्लाझ्मा इज इन्क्रीज्ड ड्यू टू ॲबनॉर्मल रिटेन्शन ऑफ CO2 arising from hypoventilation in the lung, that is accumulation of CO2. आत्ताच आपण मेकॅनिझम बघितली. काय म्हणते? हायपोव्हेंटिलेशन झाल्यामुळे काय होणार? रेस्पिरेशन कमी होणार आणि CO2 जास्त प्रमाणात काय होणार? लंग्समध्ये प्रेझेंट राहील. आणि CO2 जास्त प्रमाणात लंग्समध्ये प्रेझेंट राहिल्यामुळे काय होणार? तो वॉटरसोबत कंबाईन होऊन कार्बोनिक ॲसिड तयार करेल. काय करेल? H2CO3 काय तयार करेल? कार्बोनिक ॲसिड. मग त्याचं परत आयोनायझेशन होईल. कशामध्ये? बायकार्बोनेट आणि H+मध्ये, आणि त्या ठिकाणी H+ आयनचं कॉन्सन्ट्रेशन काय होईल? इन्क्रीज होईल. त्या कंडिशनला आपण म्हणतो रेस्पिरेटरी ॲसिडोसिस. आता आपल्याला बघायचं मेन क्रायटेरिया काय? की हायपोव्हेंटिलेशन झाल्यामुळे, ओके, ऑक्सिजनचं कॉन्सन्ट्रेशन लंग्समध्ये कमी झाल्यामुळे हे सगळं घडून येतं. मग हायपोव्हेंटिलेशन कशामुळे होतात? पहिलं, डिक्रीज द रेट अँड डेप्थ ऑफ ब्रिदिंग, रेस्पिरेशन कमी झाल्यामुळे. नंतर एअरवे ऑब्स्ट्रक्शन आणि डिक्रीज द गॅस एक्सचेंज, गॅस एक्सचेंज कमी झाल्यामुळे, किंवा एअरवे म्हणजे श्वास घ्यायला जर अडथळा निर्माण झाला तर त्या कंडिशनला कोणती कंडिशन होते? हायपोव्हेंटिलेशन कंडिशन होते. सो इट ऑकर मेनली इन, आणि ती कंडिशन कोणत्या कंडिशनमध्ये होते? बघ, सेंट्रल नर्वस सिस्टीम डिप्रेशन असेल, न्यूरोमस्क्युलर डिसऑर्डर म्हणजे न्यूमोनिया झाला असेल, लंग्स डिसऑर्डर असेल म्हणजे ब्रॉन्कियल ऑब्स्ट्रक्शन असेल, किंवा क्रोनिक ऑब्स्ट्रक्टिव्ह एअरवे डिसीज झाला असेल, किंवा कंजेस्टिव्ह हार्ट फेल्युअर असेल. तर त्या सगळ्या कंडिशनमध्ये कोणती कंडिशन येऊ शकतो? काय होऊ शकतं? रेस्पिरेटरी ॲसिडोसिस. त्यामध्ये हायपोव्हेंटिलेशन कंडिशन होते. ओके, तर आता रेस्पिरेटरी अल्कोलिसिसमध्ये काय होणार? बघा, ॲसिडोसिसमध्ये H+ आयन कॉन्सन्ट्रेशन वाढणार, अल्कोलोसिसमध्ये H+ आयन कॉन्सन्ट्रेशन कमी होणार. मग आपण आधीच बघितलं H+ आयन कॉन्सन्ट्रेशन कधी कमी होणार? जेव्हा त्या ठिकाणी काय होईल? बघा, द कार्बोनिक carbonic acid content of plasma is decreased due to the abnormal elimination of CO2 arising from the hyperventilation. जास्त प्रमाणात ऑक्सिजन भेटलं लंग्सला, जास्त CO2चं एक्सचेंज होईल. जास्त CO2चं एक्सचेंज झाल्यामुळे CO2 बाहेर पडेल आणि त्या ठिकाणी वॉटरसोबत कंबाईन करायला CO2 कसं होईल? हे कार्बोनिक ॲसिड कमी तयार होईल. कार्बोनिक ॲसिड कमी तयार झाल्यामुळे काय होणार? H+चे आयनचं कॉन्सन्ट्रेशन त्या ठिकाणी कमी होईल आणि त्या पर्सनला काय होऊ शकतो? रेस्पिरेटरी अल्कोलोसिस. मग हायपर व्हेंटिलेशन कंडिशन कधी होणार? डिक्रीज द रेट अँड डेप्थ ऑफ ब्रीदिंग ॲट अ हाय ॲटिट्यूड. उंचावर गेले, एकदम खूप उंचावर, त्या ठिकाणी रेस्पिरेशन कसं झालं? कमी. अँड ऑकर्स इन मेनली सेंट्रल नर्वस सिस्टीम डिस्टर्बन्स, नंतर अँझायटी, प्रेग्नन्सी, हायपॉक्झिया ड्यू टू द हाय ॲटिट्यूड, लंग्स डिसीज किंवा हार्ट फेल्युअर, ड्रग टॉक्झिसिटी झाली तरी होऊ शकते, ड्रगचा ओव्हरडोस झाला तरी, आणि पल्मोनरी डिसऑर्डर झाला म्हणजे अस्थमा, न्यूमोनिया, इडेमा ह्यासारखे जर डिसीज झाले तर त्या ठिकाणी काय होणार? त्या पर्सनला रेस्पिरेटरी अल्कोलोसिस होणार, कारण की कंडिशन कोणती होते? हायपर व्हेंटिलेशन. सिमिलरली ह्या ठिकाणी बघा, मेटाबॉलिक ॲसिडोसिस म्हणजे काय होणार? डिक्रीज द लेवल ऑफ बायकार्बोनेट कंटेंट ऑफ प्लाझ्मा और इन्क्रीज द प्रोडक्शन ऑफ H+ प्रोड्युसेस मेटाबॉलिक ॲसिडोसिस. काय म्हणते? बायकार्बोनेट कंटेंट ऑफ प्लाझ्मा कमी होणार, बेसिक कंटेंट कमी होणार आणि H+चं कॉन्सन्ट्रेशन जास्त होणार. त्या कंडिशनला आपण काय म्हणतो? मेटाबॉलिक ॲसिडोसिस. आणि टिपिकल कॉजेस ऑफ मेटाबॉलिक ॲसिडोसिस विच आर इंजेक्शन ऑफ टू मच अल्कोहोल,
excessive loss of bicarbonate ion in the diarrhea, accumulation of lactic acid, कीटोॲसिडोसिस, स्टार्वेशन, जास्त वेळ उपाशी राहिलं तर, नंतर किडनी फेल्युअर आणि अवघड एक्सरसाइज केली तर, ओके, जी की जेणेकरून आपल्याला त्रास होईल अशी, ओके, अशी कंटिन्यूस खूप जास्त वेळेस किंवा अवघड अशी एक्सरसाइज केली तरी त्या पर्सनला काय होऊ शकते, मेटाबॉलिक ॲसिडोसिस होऊ शकतो. ओके, नंतर बघू आपण मेटाबॉलिक अल्कोलोसिस म्हणजे काय. ह्या ठिकाणी आता अल्कोलोसिस बेसिक नेचर वाढणार. बेसिक कशाचं असते, बायकार्बोनेट, ते इन्क्रीज होणार. बघा, इन्क्रीज द लेवल ऑफ बायकार्बोनेट कंटेंट ऑफ प्लाझ्मा प्रोड्युसेस मेटाबॉलिक अल्कोलोसिस. इट इज ड्यू टू इन्क्रीज द प्रोडक्शन अँड एक्सेस रिटेन्शन ऑफ बायकार्बोनेट आयन. काय म्हणते, H+ आयनचं कॉन्सन्ट्रेशन कमी होणार आणि काय होणार, बायकार्बोनेट कंटेंटचं कॉन्सन्ट्रेशन वाढणार. त्यामुळे काय होणार, सगळं तिकडं अल्कोलोसिस होणार. बेसिक ओके. आणि त्याचे कॉजेस कोणते आहेत, वोमिटिंग. असं वोमिटिंग झाल्यामुळे काय होणार, गॅस्ट्रिक सिक्रिशन जास्त प्रमाणात लॉस होऊन जातं, किंवा अल्कलाईन ड्रग जास्त घेतले तर, म्हणजेच ओव्हरडोस ऑफ अँटॅसिड झाला तरीसुद्धा काय होऊ शकते, मेटाबॉलिक अल्कोलोसिस होऊ शकते. ओके, आता हे सगळे काय आहेत त्याचे डिसऑर्डर्स. आता आपल्याला बघायचं आहे की इलेक्ट्रोलाइट यूज्ड इन द ॲसिड बेस इम्बॅलन्स. असे कोणते इलेक्ट्रोलाइट आहेत जे ॲसिड आणि बेसच्या इम्बॅलन्समध्ये यूज होतात. पहिला आहे सोडियम ॲसिटेट, सेकंड आहे पोटॅशियम ॲसिटेट, सोडियम बायकार्बोनेट, पोटॅशियम सिट्रेट, सोडियम सिट्रेट, सोडियम फॉस्फेट अँड अमोनियम क्लोराईड. ओके, ह्यामधले काही झालेले, जसे सोडियम बायकार्बोनेट आपलं ऑलरेडी स्टडी झालेलं आहे, नंतर अमोनियम क्लोराईडसुद्धा आपलं ऑलरेडी झालेलं आहे. तर बाकीचं आपण आता स्टडी करू. बघा, पहिला कोणता आहे, सोडियम ॲसिटेट. त्याचा मॉलिक्युलर फॉर्म्युला आहे CH3COONA × 3H2O. त्याला आपण म्हणतो नायट्रिल ॲसिटेज, NaTR इथं, ओके, TRII, नायट्रिक ॲसिटेट. ओके, हा झाला त्याचा सिनोनेम. प्रॉपर्टीज बघा, नेचर क्रिस्टलाइन पावडर, कलर व्हाईट, ओडरलेस अँड टेस्ट स्लाइटली बिटर और सलाइन टेस्ट, सोलुबिलिटी insoluble in water and efflorescence in dry and warm air, and aqueous solution are alkaline in nature. Aqueous solution कसं आहे त्याचं, अल्कलाइन. uses same systemic and urinary alkalizer in the metabolic acidosis, antacid, diuretic and buffer. हे काय झाले, सगळे सोडियम ॲसिटेटचे यूज. नंतर बघा, पोटॅशियम ॲसिटेट, मॉलिक्युलर फॉर्म्युला सेम आहे, फक्त सोडियम असल्यामुळे इकडे Na घेतला, इथं काय घेणार, के, CH3COO. प्रॉपर्टी सिमिलर आहे, व्हाईट क्रिस्टलाइन पावडर, ओडरलेस, सलाइन टेस्ट अँड इट इज सोल्युबल इन वॉटर, डेलिक्विसेस इन मॉइस्ट एअर, म्हणजेच लगेच मॉइश्चर ॲब्झॉर्ब करतं आणि लिक्विफाय होतं. युजेस सिस्टमिक अँड युरिनरी अल्कलायझर, अँटॅसिड, डायुरेटिक, बफर अँड सोर्स ऑफ पोटॅशियम. ओके, आता आपण बघू सोडियम सिट्रेट. ओके, बघा या ठिकाणी CH2, त्याला प्रत्येकाला काय, COONA, इकडं पण COONA, इकडे एक OH आणि COONA × 2H2O. याचा सिनोनेम आहे नायट्रिसिट्रेज. काय आहे, नायट्रिसिट्रेज, हे काय आहे त्याचं सिनोनेम. प्रॉपर्टीज बघा, प्रॉपर्टी जवळपास सगळ्यांच्या सिमिलरच आहेत आणि युजेससुद्धा सिमिलर आहेत. बघा, व्हाईट क्रिस्टलाइन पावडर, ओडरलेस, कूल सलाइन टेस्ट, सोल्युबल इन वॉटर, सॉल्ट फॉर्मेशनमध्ये सगळे. ओके, त्यामुळे काय, सोल्युबल इन वॉटर अँड डेलिक्विसेस इन मॉइस्ट एअर अँड इफ्लोरेसेस इन ड्राय एअर. युजेस सिस्टमिक अल्कलायझर, अँटीकोॲग्युलंट, बफर अँड कॉम्प्लेक्स फॉर्मिंग एजंट. नंतर त्यालाच म्हणतो आपण सिक्विस्टरिंग एजंट. काय म्हणतो, सिक्विस्टरिंग एजंट. आता बघू आपण पोटॅशियम सिट्रेट, सिमिलर आहे. ओके, जिथं Na लिहिलं तुम्ही तिथं फक्त के लिहायचं. काय होईल सिनोनेम, कॅलिसिट्रेज. काय आहे, कॅलिसिट्रेज. प्रॉपर्टी, व्हाईट क्रिस्टलाइन पावडर,
odorless, cool saline taste, soluble in water and deliquescence in moist air. Uses similarly systemic alkalizer, anticoagulant, buffer, diuretic, expectorant, laxative and diaphoretic. हे काय झाले त्याचे uses. ओके. अँड लास्ट सोडियम लॅक्टेट. बघा त्याचं स्ट्रक्चर CH3CHOH हा झाला सोडियम लॅक्टेटचा मॉलिक्युलर फॉर्म्युला. आणि त्याचे युजेस इलेक्ट्रोलाइट रिप्लिनिशर अँड इन मेटाबॉलिक ॲसिडोसिस ॲज अ सिस्टिमिक अल्कलायझर. ओके. हे सगळे आपले ऑलरेडी झालेले आहेत, त्यामुळे मी ह्याचं मिनिंग तुम्हाला नाही सांगत आहे. ओके. ऑफिशियल प्रिपरेशन कोणते आहेत? सोडियम लॅक्टेट इंजेक्शन अँड कंपाऊंड सोडियम लॅक्टेट इंजेक्शन IP. ओके. हे झाले त्याचे ऑफिशियल प्रिपरेशन. आता बघू आपण इलेक्ट्रोलाइट कॉम्बिनेशन थेरपी, जे की मेन आहे ह्या चॅप्टरमधलं. आता ह्या ठिकाणी बघा, इलेक्ट्रोलाइट कॉम्बिनेशन थेरपी म्हणजे काय? कॉम्बिनेशन थेरपी तुम्हाला माहिती, कधी कधी तुम्ही दवाखान्यामध्ये गेल्यानंतर तुम्हाला सर्दी ताप आला तर डॉक्टर काय करतात, एकच गोळी देतात का नाही, 1-2-3 गोळ्या काय करतात, कंबाईनमध्ये देतात, जेणेकरून त्याच्या रिलेटेड जे काही त्रास आहे ते तुमचं कमी झाला पाहिजे. ओके. तसंच मग इलेक्ट्रोलाइट कॉम्बिनेशन थेरपी म्हणजे काय? काय करणार, सिंगल इलेक्ट्रोलाइट देण्यापेक्षा सगळं इलेक्ट्रोलाइट एका ह्याच्यात मिक्स करायचं प्रॉपर कॉन्सन्ट्रेशनने आणि ते त्या पर्सनला द्यायचं. त्याला आपण काय म्हणतो, इलेक्ट्रोलाइट कॉम्बिनेशन थेरपी. वेन पेशंट इज अनेबल टू टेक अ नॉर्मल डाएट बिफोर और आफ्टर सर्जरी. ओके. एखाद्या वेळेस सर्जरी झाल्यानंतर किंवा सर्जरी होण्याच्या आधी प्रत्येक पेशंट हा नॉर्मल डाएट घेऊ शकत नाही, बरोबर आहे. मग त्यावेळेस जर आपण त्याला इलेक्ट्रोलाइट कॉम्बिनेशन थेरपी दिली तर त्या ठिकाणी काय होणार, त्याच्या बॉडीमधलं फ्लुईड लॉस झालेला किंवा ते काय होईल, प्रिव्हेंट होईल आणि बॉडीमध्ये इलेक्ट्रोलाइट आणि फ्लुईडचं बॅलन्स कसं राहील, मेंटेन राहील. It is also used in the replace fluid losses due to diarrhea and other condition associated with the excessive fluid loss. Infusions containing glucose and normal saline are used, but when deficit of electrolyte are severe or prolonged, then additional electrolyte in combination are prepared and given as per the need of the patient. This is called electrolyte combination therapy. ओके. व्हेरियस इलेक्ट्रोलाइट्स काय म्हणते, जेव्हा इन्फ्युजनमध्ये नेमकं काय देतात, नॉर्मल सलाईनसोबत ग्लुकोज. ओके. जेणेकरून काय होणार, त्याच्या बॉडीमधलं इलेक्ट्रोलाइटचं कॉम्बिनेशन, इलेक्ट्रोलाइट आणि फ्लुईड कसं राहील, मेंटेन राहील. अँड द ॲडिशनल इलेक्ट्रोलाइट इन कॉम्बिनेशन आर प्रिपेअर अँड गिवन ॲज पर द नीड ऑफ द पेशंट. दिस इज कॉल्ड ॲज इलेक्ट्रोलाइट कॉम्बिनेशन थेरपी. मग कोणते कोणते आहेत बघा इलेक्ट्रोलाइट प्रोडक्ट, त्याचे 2 कॅटेगरीमध्ये त्याचे डिवाइड झालेले. एक तर फ्लुईड मेंटेनन्स म्हणून यूज होतं आणि दुसरं कोणतं आहे, इलेक्ट्रोलाइट रिप्लेसमेंट. 2 काय आहेत, इलेक्ट्रोलाइट कॉम्बिनेशन थेरपी. कोणत्या कोणत्या आहेत, फ्लुईड मेंटेनन्स आणि इलेक्ट्रोलाइट रिप्लेसमेंट. ओके. आता फ्लुईड मेंटेनन्स म्हणजे काय बघा बरं. In this, fluids or solutes or electrolytes are administered intravenously. They provide the normal requirement of water and electrolyte to the patient who cannot food take orally. काय म्हणते, अशा पर्सनला ॲडमिनिस्टर करतो इंट्रावेनसली, ते पेशंट फूड ओरली घेऊ शकत नाही. अँड ऑल मेंटेन सोल्युशन कंटेन ॲटलिस्ट 5% ग्लुकोज विच हेल्प्स टू रिड्यूस द सर्टन मेटाबोलाइट्स लाईक युरिया, कीटोन बॉडीज अँड फॉस्फेट विच आर असोसिएटेड विथ स्टार्वेशन. आणि त्यामध्ये काय राहतं, 5% ग्लुकोज असतं, जेणेकरून स्टार्वेशन म्हणजे उपाशी राहिल्यामुळे जो काही त्रास होणार असतो, कीटोन बॉडीज तयार होतं. ओके. जे काही युरिया किंवा फॉस्फेट असे जे मेटाबोलाइट तयार होतात ते ह्या ठिकाणी तयार होत नाही. नंतर दुसरं कोणतं आहे, इलेक्ट्रोलाइट रिप्लेसमेंट थेरपी. व्हेन देअर इज अ हेवी लॉस ऑफ वॉटर अँड इलेक्ट्रोलाइट. जर अशी कंडिशन ज्यामध्ये वॉटर आणि इलेक्ट्रोलाइटचा जास्त प्रमाणात लॉस झाला तर त्या ठिकाणी, म्हणजे कोणती कंडिशन आहे बघा, आत्ता बघितलेलीच, ओमिटिंग, डायरिया, फीवर, इलेक्ट्रोलाइट किंवा डिहायड्रेशन, अशा सगळ्या कंडिशनमध्ये आपण काय देऊ शकतो, इलेक्ट्रोलाइट कॉम्बिनेशन थेरपीमधलंच रिप्लेसमेंट थेरपी देऊ शकतो. ओके. व्हेरियस इलेक्ट्रोलाइट कॉम्बिनेशन्स
of varying concentration are available as a dry powder to be dissolved in the specific amount of water or in the form of prepared solution, that is oral electrolyte solution किंवा oral rehydration therapy ORES. ओके, काय म्हणते, ओरल इलेक्ट्रोलाइट सोल्युशन ड्राय फॉर्ममध्ये असते. जसं फॉर एक्झाम्पल एनर्झाल बघतो आपण किंवा ORS, ज्यामध्ये सगळे इलेक्ट्रोलाइट ड्राय फॉर्ममध्ये असतात, पावडर फॉर्ममध्ये असतात. त्याला आपण स्पेसिफिक अमाऊंट ऑफ वॉटरमध्ये डिझॉल्व करतो आणि ते इनटेक करतो. फक्त ह्या ठिकाणी एवढी काळजी घ्यायची की ते सोल्युशन नेहमी कसं पाहिजे, फ्रेशली प्रिपेअर, कसं पाहिजे, फ्रेशली प्रिपेअर पाहिजे. मग आता बघा बरं, या ठिकाणी काय म्हणते, इम्पॉर्टंट प्रोडक्ट यूज्ड इन द इलेक्ट्रोलाइट कॉम्बिनेशन थेरपी. कोणते कोणते आहेत, इंट्रावेनस रिहायड्रेशन थेरपी, जे की पर्टिक्युलरली कॉलरा आणि डायरियामध्ये यूज करतात. सोडियम लॅक्टेट इंजेक्शन, जे की इलेक्ट्रोलाइट रिप्लिनिशर म्हणून यूज होतं. नंतर कंपाऊंड सोडियम लॅक्टेट इंजेक्शन, त्यालाच म्हणतो आपण हर्ट्समन सोल्युशन. आता एक्झाममध्ये विचारतात विच आर द हर्ट्समन सोल्युशन, तर तुम्हाला लक्षात आलं पाहिजे कंपाऊंड सोडियम लॅक्टेट इंजेक्शन आर द हर्ट्समन सोल्युशन फॉर द इंजेक्शन. ओके, त्याचाही यूज कशासाठी करतो आपण, फ्लुइड आणि इलेक्ट्रोलाइट रिप्लिनिशरमध्ये. नंतर इंट्रा पेरिटोनियल डायलिसिस फ्लुइड, ज्यामध्ये काय करतो आपण, कोणते कोणते यूज करतो, इट कंटेन सोडियम क्लोराइड, सोडियम ॲसिटेट, सोडियम कॅल्शियम क्लोराइड, मॅग्नेशियम क्लोराइड, सोडियम मेटाबायसल्फाइड अँड डेक्स्ट्रोज इन अ वॉटर फॉर इंजेक्शन. ओके, आणि लास्ट आहे ओरल रिहायड्रेशन थेरपी, जे की थेरीचं असलं असं तुमचं हे 100% विचारलंच असतं थेरीमध्ये. व्हॉट इज मीन बाय ORES अँड गिव्ह इट्स फॉर्म्युला. ओके, बघा ORES म्हणजेच ओरल रिहायड्रेशन थेरपी, त्यालाच आपण म्हणतो ओरल रिहायड्रेशन सॉल्ट. लार्ज नंबर ऑफ ओरल rehydration preparations are available in the market which contain anhydrous glucose, sodium chloride, potassium chloride and either sodium bicarbonate or sodium citrate. ज्यामध्ये काय प्रेझेंट असतात बघा, अनहायड्रस ग्लुकोज, सोडियम क्लोराईड, पोटॅशियम क्लोराईड अँड सोडियम बायकार्बोनेट किंवा सोडियम सिट्रेट प्रेझेंट असते. दिस ड्राय पावडर preparation are to be dissolved in the specific amount of water and are used for the oral rehydration therapy. जसं जसं कॉन्सन्ट्रेशन आहे त्या कॉन्सन्ट्रेशननुसार ते यूज करतात आणि प्रॉपरली ड्राय फॉर्ममध्ये काय करतात, मिक्स करतात. दिस प्रिपरेशन मे कंटेन ऑल्सो फ्लेवरिंग एजंट अँड एजंट फॉर द फ्री फ्लो ऑफ पावडर. कधी बघितलं का त्या एनर्झालमध्ये किंवा तसे ORS मधले पावडर असे एकमेकांना चिकटून बसतात, खराब होतात? नाही का, कारण की त्यामध्ये पर्टिक्युलरली आपण फ्री फ्लो ऑफ पावडर यूज करतो, म्हणजेच ग्लायडंट यूज करतो आणि फ्लेवरिंग एजंट करतो. ग्लायडंट यूज केल्यामुळे त्याची फ्लो प्रॉपर्टी मेंटेन राहते आणि फ्लेवरिंग एजंटमुळे त्याला एक प्रकारचं फ्लेवर भेटते. ओके, ORES is available in the powder form in the following composition. The powder is to be dissolved in 1 liter of water and given orally as per the schedule. It is used for the control of mild diarrhea and cholera. आणि अजून सुद्धा या ठिकाणी तुम्हाला परत सांगते की एनर्झाल सोल्युशन असं तुम्हाला जसं आपण शरबत करून ठेवतो आणि नंतर जसं लागलं तसं पितो, तसं हे जमत नाही. हे फ्रेशली प्रिपेअरच पाहिजे. ओके, जेवढं लागते तेवढंच घ्यायचं आणि प्रिपेअर करून ठेवायचं नाही. जेवढं लागते तेवढंच घ्यायचं आणि प्यायचं. ओके, त्यामुळे ते फ्रेशली प्रिपेअरच लिहायचं, त्याचं स्टॉक सोल्युशन प्रिपेअर करून ठेवायचं नाही. बघा बरं, नंतर काय म्हणते, इन्ग्रेडियंट, फॉर्म्युला सेकंड, फर्स्ट अँड थर्ड. फॉर्म्युला फर्स्ट हा IP फॉर्म्युला आहे, फॉर्म्युला सेकंड हा WHO फॉर्म्युला आहे आणि फॉर्म्युला थर्ड हा युनिसेफ. युनिसेफ म्हणजे काय, युनायटेड नेशन इंटरनॅशनल चिल्ड्रन इमर्जन्सी फंड. ओके, त्याला आपण म्हणतो युनिसेफ. काय म्हणतो, युनिसेफ. ओके, आता बघू इन्ग्रेडियंट कोणते कोणते आहेत. 1 2 3 4 5. सोडियम क्लोराईड, पोटॅशियम क्लोराईड, सोडियम सिट्रेट, अनहायड्रस ग्लुकोज आणि ग्लुकोज किंवा ग्लुकोज. ओके, आता बघा बरं, सोडियम क्लोराईड IP मध्ये किती घेतलेलं आहे, 1.875 ग्राम. ओके, तेच WHO मध्ये किती घेतलेलं आहे, 3.5 ग्राम आणि युनिसेफने किती घेतले, 3.5 ग्राम. पोटॅशियम क्लोराईड बघा IP मध्ये 2.25 ग्राम, WHOनी 1.5 ग्राम, युनिसेफमध्ये पण तेच 1.5 ग्राम. सोडियम सिट्रेट 4.35 ग्राम, WHO मध्ये 2 ग्राम आणि युनिसेफनी 2.9 ग्राम. आणि अनहायड्रस ग्लुकोज बघितलं तर IP मध्ये
36.4 ग्राम आणि WHO आणि युनिसेफमध्ये 20 ग्राम. आणि ते जर त्याच्याऐवजी अनहायड्रस ग्लुकोजच्या ऐवजी आपण जर ग्लुकोज घेतलं तर त्या ठिकाणी ग्लुकोज किती लागेल 40 ग्राम आणि WHOने 22 ग्राम. युनिसेफमध्ये सिम्पल ग्लुकोज यूज करत नाहीत, अनहायड्रस ग्लुकोजच यूज करतात. आलं लक्षात. हे झालं ORS आणि त्याचं इन्ग्रेडियंट फॉर्म्युला अकॉर्डिंग टू युनिसेफ, WHO आणि IP. ओके, इथं तुमचा इलेक्ट्रोलाइट मेजर इंट्रा अँड एक्स्ट्रा सेल्युलर इलेक्ट्रोलाइट हा चॅप्टर एंड झाला आणि तुमचा पूर्ण सिलेबस ह्या ठिकाणी झालेला आहे. काही डाऊट असेल तर विचारू शकता. ओके, थँक्यू. मस्त अभ्यास करा. बाय बाय.